मानवत तालुक्यातील वजूर येथील वैतरणा नदी तीरावर असलेले श्री खल्लाळेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये 2 विरगळ असून मागील भागामध्ये आपण पहिल्या विरगळाची माहिती जाणून घेतली आहे। त्याचं वाचन विरगळ अभ्यासक अनिल दुधाणे पुणे यांनी केलंय। पत्रकार विलास बारहाते हे मागील 2 वर्षांपासून परभणी जिल्ह्यासह बाजूच्या जिल्ह्यातील विरगळ आणि शिलालेखाचे वाचन पुणे येथील अनिल दुधाणे यांच्याकडून करून घेत आहेत। तसेच वजूर येथे विरगळ आहे ही माहिती अंकुश बारहाते यांनी पत्रकार विलास बारहाते यांना दिली। त्यानंतर वजूर येथील रणजित चव्हाण आणि वैभव भदाडे यांनी विरगळ दाखवण्यास मोलाची कामगिरी केली आहे। वजूर येथील दुसऱ्या छायाचित्रामध्ये विरगळ ही सतीच्या प्रथेची चाल ही मध्ययुगाची वैशिष्ट्य होती। पती मृत्यूनंतरच त्याच्याबरोबर चिता रचून अग्निसमवेत सहगमन करण्याची रूढ प्रथा आपल्या भारतामध्ये होती। पतीचा एखाद्या कारणावरून मृत्यू झाला यावरूनही सती जाणाऱ्या स्त्रीचे धार्मिक आणि सामाजिक लक्षण ठरत असे। लढाई हा जीवनाचा स्थायी भाग होता, मग ती राज्याच्या हिताच्या कोणत्याही कारणासाठी असो। बहुसंख्य पुरुष कोणत्या ना कोणत्या राज्यकर्त्यांच्या हाताखाली लष्करी सेवेत नोकरी करत रणांगणावर जर मृत्यू झाला तर त्यांच्या स्त्रिया सती जात असत। अशा प्रसंगाची आठवण म्हणून सतीशिळा तयार केला जातो। कधी कधी रणांगणावरती, युद्धामध्ये किंवा गावावरती झालेल्या परचक्रामध्ये किंवा गावावरील पशुहल्ल्यांमध्ये एखाद्या लढाऊ स्त्रीला आपल्या पतीबरोबर वीरमरण आले असेल किंवा एखाद्या हिंस्र पशूच्या हल्ल्यामध्ये किंवा शिकार प्रसंगामध्ये वीरमरण आले असेल तर त्या स्त्रीचे स्मारक बनवण्याची पद्धत होती। सर्वात खाली चित्र चौकटीमध्ये मरून पडलेली वीर पती पत्नी दाखवतात किंवा वीराच्या शवावरती दोघेही एकत्र दाखवतात। अग्नी पेटलेला देखील दाखवतात। यावरती मात्र सतीचा मोठा हात कोरलेला काटकोणामध्ये दुमडलेला दाखवलेला असतो। हातामध्ये बांगड्या दाखवलेल्या असतात। सौभाग्याचं लेणं म्हणून हातावर सुपारी, पानविडा आणि कुंकू असतं। सतीशिळेच्या शिरोभागी मंगल कलश मोक्ष प्राप्तीचे संकेत असतो। कलशा शेजारी सूर्य चंद्र चिन्ह कोरलेली आहे। त्याचा अर्थ सूर्य चंद्र असेपर्यंत त्या सतीची ख्याती राहील असा त्याचा अर्थ असतो। तसेच शिळेवरती कमंडलू कोरलेली असतात, त्या त्यागाचं प्रतीक असतं अशी या विरगळमधून माहिती मिळते। महाराष्ट्र न्यूजसाठी विलास पाटील, मानवत, परभणी।